शिवसुतं गणपतिं वेदिक रचले गण्यांचं त्यांचं नमस्कार करते. तुम्ही इथले पोरं जण ऐकतात तुम्हाला एक नमस्कार करीत आमच्या संसारात येण्या वेळेत एक प्रदर्शन केलं त्यांना मला मस्त मानवत आहे कारण एक जण पुरं कृषी काम करतेले त्यांचं पुरं गौरवामध्ये त्यांच्या शाळेच्या कामामध्ये सोडून एवढं होत नाही दूर थिएटर सगळे त्यासाठी त्यांच्या एक अनुकूलासाठी आम्ही केलेला सिनेमा अग्गेने एक बघून सेवे एक उद्देशाने येणं चालले असा. आमच्या संसार एक साधारण 2.5 वर्षाचे एक प्रोजेक्ट आहे. साधारण लॉकडाऊनच्या आधीच आम्ही बहुशा लॉकडाऊन होता आम्हाला विषय होत नाही ते लॉकडाऊनच्या आधीच आम्ही थोडे असलेल्या बंडवाडा पुरा फिल्मात घडलेले होते. त्याच्यापर्यंत 10 महिन्यामध्ये निल काही फिल्म होता नाही एक धैर्य नाही ते तरी आमच्या टीमाचे एक साहसा एक धैर्याने एक कडेच एक सिनेमा एक रेडी करतात आणि एक खुशी घालतात. आमच्या समाजात एक प्रप्रथम सिनेमा आमच्या संसाराने एक खुशी आम्हाला असतात एक आमचे समाज मस्त दाखले साधारण 1,20,20,000 जन काय मामान्य 1,20,20,000 इडी एक विश्वंत आमच्या समाज जनसंख्या असते त्या एक जनसंख्या घेऊन सिनेमा काढूचे कष्टच ॲक्च्युली सिनेमा काढून त्यांचं ते घट्टेल दुड्डू वापस पडायचे डिफिकल्ट त्यांना मस्त कष्टाचा विषय तसं होणं तरी एक आम्ही खैलो एक फलापेक्षा आम्हाला घटलेले कळतं करा काय दुड्डू करून काय आम्हाला बिल्डिंग बदल नाही सर एक आमच्या भाषेत एक आमच्या टीम असून एक शाश्वत कोडुके हे येतात तसे एक प्रयत्न करून एक आमच्या संसार एक सिनेमा बहुशा उषा मॅडम केलं सांगतं तुमच्या आमच्या संसार टायटलच तुम्हाला प्लस पॉईंट आहे ना ती केलं सांगते आमच्या स्वार्थ नाही सर निजवंत आमच्या स्वार्थ आहे केलं तर आम्ही हे एक आमच्या समाजाचं एक आमचे एक दक्कले मट्टर केलं त्यांना खरं झालं मट्टर आम्हाला कोडुके दिलं होईना एक शाश्वत कोडुके आमच्या टीम असून दिलसा त्या आमच्या संसार आणि एक खुशीचा विषय सांगताना ठरलं एक कोलकाता इंटरनॅशनल फेस्टिवल सांगते बहुशा साऊथ इंडियनचं बदल फिल्म नाही सर त्यांना सिलेक्ट झाले सर त्या एक लिस्ट आमच्या संसार सिलेक्ट झालं इव्हन तुळू हांदे कन्नड हांदे आणि तामिळ तेलुगू साऊथ इंडियन एक मूवी नाही सर तुम्ही वेबसाईट चेक करलं इथे थंय एक त्या एक फेस्टिवल नंतर फिल्म शो होऊन एक दाखल येते केलं मस्त जण फिल्म मेकर्स आता ट्राय करते की त्या एक सिनेमांचं त्या एक फेस्टिवलांचं ते 1 वर्ष झालं त्या फेस्टिवल त्यांचा अवॉर्ड पुरा असा त्या एक फेस्टिवलात आमच्या फिल्म प्ले होऊन सेवन एक सापान बघित असतं त्या सापान आम्हाला बहुशा ह्या इयर एंडाच्या आधी ते गावले आणि नानाच सकानासू त्याच तुमच्या पण आशीर्वाद आता पुढे बदल एक अवॉर्ड ट्राय करतो आम्ही कोलकाता अवॉर्ड गावता नाही होत नाही बट अवॉर्ड गावल्याच्या चढ खुशी आम्हाला कारण प्रथम सिनेमा त्या सिलेक्ट आम्हाला ते हेम्मे इडी माझ्या बहुशा राजपुरा समाजाचा एक हेम्मे मी होता बहुशा असंच तिथलं एक आंतरराष्ट्रीय मट्टांत एक राजपुरा भाषा एक असतं म्हणून आज परवा 14 तारीख कोलकाता त्या मूवी प्ले होत असा बहुशा इडी आंतरराष्ट्रीय मट्टाचे डायरेक्टर आणते फिल्माचे प्रोड्युसर आणते ऑडियन्स आणते पूर येऊन ते फिल्म बघतं बहुशा आमचे एक भाषा एक आंतरराष्ट्रीय मट्टांत प्ले होता आणताना ते आम्हाला हेम्मे तसं होणं नेक्स्ट आता बघूया बँगलोर फेस्टिवल पुरा ट्राय करतो आम्ही तसंच ह्या एक माझ्या एकट्याच नाही ध्येयतून माझा स्वार्थ काही नाही आमचे संसार स्वार्थ नसतले अग्गे टीम आणि एक मोठं होणं केलं आमच्या संसार तसं होणं आता पुढे आज दोनपार बहुशा आज उद्देश थोडं दर होण्याचं पुरं दोनपार्यंत सांगत त्याने पिले आम्हाला इथले केलं तर आम्ही केलंच एक सांगता केलं तुम्ही ऐकलं तुमचे एक आशीर्वाद तुम्हाला गावता आम्हाला गावता एक खुशी तसंच ह्या एक कार्यक्रमात दाखल्या मट्टर मुद्द्यासाठी बोलायला तर मस्त 2 वर्षाचे विशेष आहे मस्त आडे पुरं एदुरसेनं सिनेमा सक्सेस केला कोण बदल कोणाचं राहते सोडते ते काय बहुशा भंगाने मारे कोणाला आहे उपद्रव तिथलं उपद्रव तिथलं एक टेन्शन पुरं आम्हाला आम्ही एदुरेसरचा त्यात आमच्या टीम एक स्ट्रॉंग असल्याने बहुशा प्रथम होनो क्षेत्र देवते श्री आदिशक्ती महालक्ष्मी नमिसेन पूज्य गुरुवर्य शिवानंद सरस्वती स्वामीजीस प्रणाम करनो
ह्या आत्ता आयोजन झालेल्या ह्या सभेच्या विषयी एक दोन बोलले संतोषवंत समाज आत्मीयनं ह्या आमच्या समाजाचं आहे. आजकाल बघलं तर आम्ही एक नंबर इथे एक रेव्होल्युशनरी चेंज होत असं. रेव्होल्युशनरी चेंज ಅಂತ एक प्रथम मैलगल्ल म्हणताना आमच्या भाषेने प्रप्रथम होणं तयार होणं पुरा कडेने संतोष होणं स्वीकार झाला एक सिनेमा आज आम्ही बघत असत. आमच्या संसार भाषा एका समाजाचं उन्नतीचं कारण होण्याचं एक पॉवरफुल आयुध आहे. म्हणजे भाषेचं प्रेम आम्हाला केलं असं हा बहुशः त्या एका प्रेमाने आम्ही समाजाचा उन्नतीचं आम्ही प्रयत्न करले एक साधन आहे म्हणून माझा अभिप्राय. आम्ही लहान असताना साधारण आम्ही लहान असताना सुमार 70 वर्षाच्या आधी आमची भाषा बोलायला आमच्या जनाचं लज्जा करी काही गेलं तर तुळेने बोलवतं नाहीतर थोडे जण स्कूलच गेल्या टाइम असते. आता स्कूलच जाऊन तो खरं उडा म्हणताय स्कूलच गेलं तर कन्नड बोलत. आमची भाषा बोलायला एक नमने लज्जा एक नमने हिंजरिके एक नमने अळक म्हणतं कनस. तेदा आमच्या हिरेन म्हणतो आमच्या बाबाने केतना सांगत आमची भाषा बोला काही गेलं तर आमची भाषा बोलल्या तर आमचे म्हणून आम्ही कळता नाहीतर आम्ही दुसरं म्हणून बदलक तुझ्या समोर दाखल देऊ लागता म्हणून सांगायला मला आणि का उघडास असा. पण काय झालं म्हणतात तर साधारण 60 वर्षाच्या सुनो आमचे समाज एक नमुनीच्या एका उन्नतीच्या स्थानाचं येवले प्रयत्न करत असत. त्या प्रयत्न माझ्या लेखाने भाषेचं एक साधन दर्श ह्या विषयात आधार म्हणून आज आमच्या भाषेने म्हणतात RST कोंकणीच्या भाषेने एक चकोट झालेला एक सिनेमा आमच्या यंगस्टर्सांनी म्हणताना आमच्या आत्ताच्या किरिया युवकांनी केल्ल्या भारी संतोषाचे विषय. युथ शक्ती म्हणताना त्यांची शक्ती अपार झालेली. एक नमुने उदाहरण द्यायचं म्हटलं तर युवा शक्ती काय असा तर युवा शक्ती एक नमुने ॲटॉमिक एनर्जी असं सारखे ती चोक्टसो यूज करले होता वाईटसो यूज करले होता जाल्यार ही तर चोक्टस यूज केलं तर त्यात प्रयोजन होता. तसलं एक प्रयोजनकारी उपयोग आज आमच्या युवकांनी केल्सांनी आमच्या कामात होंदे अथवा भुवनेश प्रभू होंदे अथवा त्यांचं टीम होंदे ॲक्टिंग केलेल्या रोहन तसल्या जणांनी होंदे युवकांनी होंदे आज भारी चोकोट रीतीने एक सिनेमा करून त्या सिनेमा चोकोट रीती केलं म्हणतं तर मी बघल्यास आदिल्ल्या शो तो मणिपाला जाऊन आम्ही आमच्या सगळ्या संसार समेत मी बघल्यासा भारी खुशी झाली ती मला. केलं म्हटलं तर प्रति एक विषय तो त्यांनी संपूर्ण शक्ती युक्ती मगे मनस्स देऊन काम केलं. आमच्या आम्ही केद्दा काय काम करून जालं तर आमचा संपूर्ण एक प्रयत्न त्यात घालता त्या प्रयत्नच मात्र आम्हाला प्रतिफल गावता. प्रयत्न घडले नाही तर अर्ध्यात त्या कामाचं एक प्रयोजन काय असा आता रिझल्ट काय असा त्या अर्ध होता. केलं ह्याने प्रति एका विषयान तो त्या फोटोग्राफी होंदे सिलेक्शन ऑफ द स्पॉट होंदे अथवा कथेचं एक त्या ಮುಂದುವರಿಕೆ ಹೊರದ एक स्टाईल होंदे अथवा संगीत होंदे त्या म्हणताना एक सिनेमा म्हणताना पूर्ण नमुनेचा एक विषय ते कोऑर्डिनेशन करून केलं तर मात्र सिनेमा होंदे खैर त्यास रिझल्ट गावता. आज आत्ता सांगले त्यांनी इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलांत आमच्या ह्या संसार परवा शो तसा निजे म्हणताले बहुशः मला अख्ख्या सो एक
एक नंबरचा गर्वाचा विषय हो आमचे भाषेचा सिनेमा इंटरनॅशनल युनिटान इंटरनॅशनल प्रोग्रामात एक सिलेक्ट जाल्सा म्हणत आणि आमी संतोष पावले गरू पावले आणि हे कोणी केल्सनी त्याच कंप्लीट आमचा कॉम्प्लिमेंट देवलवे आमचा संपूर्ण सहकार देवलवे म्हणून माझं एक अपेक्षा केलं वाटतं ते तुम मस्त कष्टाने हे एक प्रोजेक्ट केल्सनी त्या प्रोजेक्टस त्यांचं बरे एक आर्थिक विषय नाही बदललं म्हणे जो सहकार अगत्य असा ಕೆಲವುಗಡೆ ಅಡೆತಡೆ ಆಯಲ್ಲ ಹುಡುಮೆ ऐकलं सर त्या अडेतडे आयला त्यांनी कॅर करूनचे ना पुढे गेलं ते पुढे जाऊन असले एक प्रोडक्ट सुरू झालं प्रोडक्ट उत्पादन झालं त्यात आमचा संसार आत्मीयानो तुम्ही पूर्ण है सिनेमा लाईक करून बघा तुमच्याकडे बदल कोणा जाईल नाही सा कोणी बघल नाही सनी त्याच सांगा हे आमच्याच आम्ही प्रोत्साहन करलाय म्हणून एक अभिप्राय द्यावा आणि संतोष पावा म्हणून एक दोन बोलले मी संतोष पावत असं आणि एक विषय असतं काल मी असंच माझ्या दहावीतील बोलताना अमेरिकेच्या तिनं विचारलं थैव ही खबर गेलसा आमच्या जणांनी हे एक सिनेमा केलसा म्हणून तेदा एक विषय त्यांनी सांगल्यानी ते एक आमचे थोडे ऍक्टिव्ह युवक असत साध्य झालं तर आम्ही हित एक शो त्याचा शो प्रयत्न करता मामा म्हटलं सर थोडे टेक्निकल प्रॉब्लेम्स असं ते असं जाल्यार ते सॉल्व करतात करून बहुशा तुमच्या आमचा संसार अमेरिकेचो जायतो म्हणून ते माले हे आसा आता हे प्रोग्राम संतोष पावन बघा संतोष पावन घर जावा संतोष पावन अज्ञान केलं हे अभिप्राय द्यावा म्हणून ते एक बोलानी आणि असले मस्त एक प्रोजेक्ट आमच्या समाजाच्या झुलांच्या मित्र येऊन दे गेलं म्हटलं तर झुलांची शक्ता मस्त असा गेलं छोटं ॲडव्हान्स बी सोडल्या नाही सा येऊतात ती येऊन दे म्हणून ते एक आशेने तुम्हाला पुरा नमस्कार देऊन माझं बोल ह्या उद्घाटन समारंभाचे अध्यक्षनो आणि ವೇದಿಕೆ असलेले पुरा मुख्य अतिथीनो आणि इथं गेलेल्या पुरा आमच्या बंधू भगिनी याच्या चांगले विषय सांगायला लागता आमच्या उद्घाटन केल्या आमचे गुरु ते आम्हाला शिकेल त्यांनी श्री गोविंद प्रभू यांनी प्रथम डिटेल त्याचे विषय सांगितले एक संतोष विषय होता आमच्या आम्ही एक संतोष की त्यानंतर आम्हाला आम्ही एक स्वतः भाषा असल्या जाती तसं त्या एक पुढे आम्ही ही भाषा आम्हाला त्यांची भाषेचा महत्त्व सांगल्याने तर तिथले आम्ही आमच्या भाषेत आमच्या समाजाच्या गावच्या आमच्या भाषेने बोलावं एक आम्ही ही भाषा आमची भारी एक प्रचलित असं सारख्या करला आहे त्या रीतीने ह्या केला आमच्या युवा तरुण युवकांनी मिळालं एक पिक्चर केल्याने आमचा संसार सगळ्यांना त्यांनी खंडित आहे पिक्चर केल्या एक लाभाच्या उद्देशाने तुम्हाला कसं हिंदी पिक्चर ओपन रिलीज नंतर कोट्यांतर जण बघतात हे कन्नड पिक्चर सगळ्या कर्नाटक 5-7-8 कोटी जण सगळे मस्त जण पिक्चर बघून त्यात काय तर त्यांचे एक आर्थिक लाभ असतात तर ते हेनी करताना आमच्या समाजाचं तुम्हाला कसं भारी होणे जनसंख्या आहे तसं ह्यांचं मस्त एक आर्थिक लाभ घेऊनच्या प्रश्न केलेले एक आमच्या भाषेने एक पिक्चर होऊन आहे ते एक रेकॉर्ड म्हणून होता सांगण्याच्या उद्देशाने एक पिक्चर एक तयार केल्याने ह्यास आम्ही आज्ञा नेऊन सहकार द्यावं असं सहकार देऊन अथवा ह्या आदिशक्ती महालक्ष्मी देवीने त्यास ह्या क्षेत्रात आणि पुढे काम करीसारख्या त्यास देवी त्यास अनुग्रह करून देऊन सगळ्यांना माझे 2 उत्तर काही करतात नमस्कार प्रथमतः आदिशक्ती महालक्ष्मी स्मरण करीत पूजा गुरुवर्यांचं स्मरण करीत ವೇದಿಕೆ आणि अज्ञा सभासद आज आम्ही पुरा आमचा संसार होऊन आमच्या संसार प्रदर्शनाचं पुरा आम्ही ಒಟ್ಟು होऊन भारी संतोषाने असा मी चढ बोलत नाही विषय एकच सांगायला मी इष्टभावता कारणची मी भारत सिनेमा संत पिक्चर रिलीज घेता फर्स्ट टाइम असं प्रस्तावित म्हणून बोलताना संदीपनं डोळे पाणी काढून त्याच्या डोळे पाणी सांगता त्याचा आनंद भाषपावना मी सांगायला इच्छिभावता की त्याला सांगताना त्या डोळ्या पाणीच्या फाटलं सुद्धा तिने कितलं काम केलं कितलं त्याला अडेतडे दलसा ह्या पिक्चर करण्यासाठी तिने कितल्या श्रम घेतल्याच्याने तिने त्याच्या टीमाच्या म्हणून ते समाले अर्थ दलसा की त्याला सांगताना त्याच्या वृत्ती आहे नाही त्याच्या वृत्ती बदल असा तिनं प्रवृत्ती होऊन घेऊन एक विशेष साधन आहे ह्या
आमच्या भाषेने तिनं फिल्म काढल्या असेल त्या फिल्म काढताना त्याला मात्र नाही त्याच्या अम्मा बाबाले मस्त मस्त थँक्स सांगायला अभिनंदन सांगायला कित्याक सांगताना ह्या फिल्म तिनानिकल सर्व त्यांनी सगळ्या पूरजनसो साधेनं असायला फिल्म म्हणून तसा येवल्या तुम्ही बघूल्या तुम्ही बदल काम करीत बदल संपर्क करीत आम्हाला काय तर त्यांनी 100 खेपा फोन केला असायला फिरे सांगताना कोणतरी एक वर्षांनी काल तरी काम करताना अम्मा बाबाने केलं तुले नको रे ते पण नाही तुझ्या त्या साधी नाही म्हणून सांगतलेच चढ जल तर तसल्या टायमार त्यांच्या अम्मा बाबाने चोकोट प्रोत्साहन दिसत आणि असंच पूरजणांनी प्रोत्साहन दिलं तर अनेक प्रतिभे अनेको चढ प्रतिभे आमच्या समाजात बोले साध्य असा तसल्या प्रतिभे अनेक आणि मस्त होते तसंच ह्या फिल्म यशस्वी होऊन परवा कळालं ते अवॉर्ड घेवण्यासाठी नाहीतर एक प्रदर्शनासाठी जायचं असतं त्या अवॉर्डवर त्यांचं गावाने चढ प्रचार होते मस्त होते आर्थिक होणं बदल लाभ होणं आमच्या समाजात चोकोट चित्र ह्या मनानं देवे त्याचा आशीर्वाद करून सांगत ह्या आयिल्ल्यासो मागे त्यांच्या पूर्ण टीम असो मी अभिनंदन देता मालिक अवकाश दिल्यासो त्यांचं अभिनंदन देता धन्यवाद नंतर फिल्म बघले मी ह्याच मणिपाल असो गेलता बारिश लायक फिल्म म्हणजे आमच्या जाती तरी पुरा जणांनी त्याचं त्या बघून त्यांचं पुरा ह्या सहकार देवल्या म्हणून सांगानं माझ्या जवळ तुम्हाला मी काय केलं आदिशक्ती महालक्ष्मी देवते आशीर्वाद घेऊन वेदिकेर आणि वेदिकेत समोर बसल्या अगेनसो नमस्कार करता आमच्या संसारस सिनेमास माझ्या संसारस मी बोलणं हाडला आसा हे सिनेमा तयार केल्ल्या संदीप कामत म्हणजे त्यांच्या परिवार आसा देवाचा आशीर्वाद आसांदे आमच्या जाती ते कितले जेन असो हित अगेन येऊन हे सिनेमा बघून त्यांचं प्रोत्साहन देवला तिथलं मात्र नाही आणि पुढे हे तर लायक सिनेमा त्यांनी खरीसारखे होऊन दे आमच्या जात आमच्या भाषे उद्धार होऊन दे आणि मी देवापुढे मागून घेत 2 बोल मुक्ताय करता अग्यांसो नमस्ते वेदिकेर उपस्थित असलेल्या गण्यनो प्रीतीच्या समाज बांधव आमच्या संसार प्रथम प्रदर्शन मी बघलं भारी एक लायकलं हे एक निर्देशन केलं संदीप कामत एक धाकल्या प्रायाचं झील आमचेच मस्त खुशी सांगलं तर आमच्या एन्नोळ्याच्या झील एक असल्या आमच्या समाजाच्या प्रथम चलनचित्र आरसी भाषेत नंतर निजवतो आम्ही काढताच आम्ही जन हेम्मे पावलं आमच्या भाषेत आमच्या भाषा सर सगळे नेता बोलले नुसतं हिंजेरिके करतात जर तरी आम्ही बदलच बघला तर GSB समाज बांधव असतो त्यांनी काही घेतली त्यांच्या भाषा सोडित नाही जर तरी आम्ही आमच्या घरात तुळुवा कन्नडा बोलता आमची इतकी लायकाची भाषा असा आम्ही किती बोलत नाही सांगितलं आम्हीच बोलू नाही तर अच्छा पुढच्या जनरेशन आमच्या धाकली आता पुढे काय त्यांनी खंडित बोलांच्या नाही सर तसं असतं ना आम्ही आमच्या घरात आमची भाषा बोललो आहे ह्या एक दिसेंत संदीप कामत आणि टीम भारी एक लायकाने आमच्या भाषेस एक ಒತ್ತು देऊन प्रथम एक चलनचित्र आता काय झालं तरी आमच्या समाजात आता RSB चलनचित्र आहे तर सेकंड होता तसं होणं प्रथम सगळ्यांची एक खुशी हॅन्स असा खंडित स्वार्थ नाहीसा ते नाव एक सिलेक्ट केलं आमचे संसार त्यानंतर कळता आमच्या RSB संसार सगळ्यांचे कळता स्वार्थ खंडित्व नाही आम्ही अगेन एक प्लॅन करताना इन्कम बघता आधी मी काय एक्सपेंडिचर आणि माझ्या आदाय किती असा असला तर मी त्या खर्च करले बघता तरी त्यांनी तसं केलं नाही कसं होणे आणि ಒಟ್ಟು ಸೇರನ್ एक यंगस्टर्स पुरा ಒಟ್ಟು ಸೇರन एक सिनेमा केल्याने आता खर्चदाराचं सुमार ह्या खर्च कसं फंड्स रेज करूनच्या त्याच म्हणतात बदलकडे प्रदर्शन करीत असं आज आमच्या देवळांत आमच्या आराध्य माते आदिशक्ती महालक्ष्मी देवळाच्या दिव्य सन्निधानात आमच्या परमपूज्य गुरुवरांच्या कृपाशीर्वादाने ही ताजं प्रदर्शन होईल असा जर आमच्या एका काळात बेस्ट कुटुंब असा एक घरसून एकला एक तरी खंडित्व ह्या एक सिनेमाचं प्रोत्साह गावता ह्या एक पुढच्या प्रदर्शनात हाऊसफुल होऊन दे ह्यांच्या काय एक ड्रीम संदर आज कोलकाता इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल असं गेल्स ह्या विश्व मान्यते ह्या गावांमध्ये एक आमच्या ह्या प्रथम प्रदर्शनात नाही तर प्रथम चलनचित्र आज काय असा सगळ्या विश्वात सर सांगलेली अमेरिका सुद्धा आमची एक आलोचना असं सांगा ह्या एक खंडित्व एक साकार होऊन दे आज्ञांचे आशीर्वाद असं दे तसेच
ह्या एक सिनेमा केल्सोनी यांत अभिनय केले मस्त आमच्याच समाजाच्या भारी एक खुशी आम्हाला मस्त लागले गेली अभिनय केल्सोनी सिनेमाटोग्राफी केले भुवनेश्वर आमच्याच असतो नंतर भाईले कोंडून आयसतो आमच्याच समाजाच्या आराधी समाजाचे मात्र ह्यांत अभिनय केल्सोनी डायरेक्शन आमच्याच सिनेमाटोग्राफी पूर्व आमचे झाले आज काम करत असतो त्यांच्याची टीम एक पैशाच्या त्यांचं इन्कम नाही सुंदर नाहीतर एक सिनेमा ऍक्टर्स नसते एक संभावना गावता नंतर आमच्या समाजाचे आमच्या सगळ्यांच्या एक कारणाने काम केलं मात्र आम्ही काही जाऊन बघले तरी त्यांनीच काम करून त्यांची एक टीम काय असा त्यांनीच काम करत असतो पुढे व असं एक सिनेमा आणि को त्यांच्या हसून यासारख्या महालक्ष्मी देवी अनुग्रह करून ते सांगत ह्या एक सिनेमा करले त्यांचं एक प्रोत्साहन दिलं त्यांचे संदीप कामत त्यांच्या अम्मा आणि बाबा खंडित त्यांचं आम्ही अभिनंदन करलं की सांगलं तर तो कोणाच्या पोत सांगा विचारांच्या आधी संदीप कामत निर्देशन केलं कोणाच्या पोतो तर आमच्या अम्मा बाबाचे नाव खंडित ह्या अम्मा बाबा त्यांनी काय अनुकूलाचे नाही सो मस्त कष्टाने त्यांनी पुतास एक प्रोत्साहन दिवसाने असलेला प्रोत्साहन आमच्या समाजाच्या अग्गे यंगस्टर्स गावतर खंडित युथ कॅन डू वंडर्स सगळ्यांचे एक बॉल सांगत ह्या एक सिनेमा चकोट रीतीने प्रदर्शन होऊ दे अग्ग्यांच्या साकार गावाने पुढच्या प्रदर्शन हाऊसफुल होऊ दे सांगत माझ्या उत्तरमुग्धता नमस्कार. तसंच आमच्या क्रिएशन आणि आमच्या संसार ह्यांच्या विशयांत आमचे हिरिये मार्गदर्शक जाल्ले यांनी निवृत्ता प्रांशुपाल गोविंद प्रभू तसंच वैपी मामांनी मस्त उरलेले न्हू उशाची चलमध्ये अग्गे न्हू संगसानी जाल्यार आमी आतां ह्या मस्त वेळ बोलांचे वेळ नाही कित्याक सांगता तुम्ही पुरा संसार घेऊन आयसात आमचे संसार काय आसा ते बघुले त्यानंतर काय तिरडो करून थोडसानी संदीप कामत आणि टीम ह्यांनी आम्ही थोडे जीर्ण करून घेऊया सांगून बघूया आयुष्यात चढ वेळ काढीत नाही त्यानंतर एक विषय सांगायला तुमच्या समोर मी भारी खुशी पावता आमच्या समाजाचं उद्यान आमच्या समाजासाठी एक किंचित काहीतरी कोडगे हव्या संघाच्या चलात होऊन संदीप कामत आणि ह्यांच्या टीमाने भारी एक प्रयत्न करून त्यांनी आदिल स्पीच करता मी म्हणतात काही एक पॅम्पलेट्स मणिपाल RSP सभाभवनात ओपनिंग सेरेमनी केली त्यात मी म्हणता त्यांच्या स्पीच किंवा एकदम त्यात हरीश मामांनी सांगू सके ते खैलो एक स्वार्थ थांबच्या केल्सांनी काल इतल्याच विषय आमच्या समाजात आम्ही उद्यान समाजासाठी काहीतरी एक कोडगे देवलवे त्याचा मी प्रयत्न करले सांगायचे एकच एक चलत हो हे आमच्या संसार सांगायचे एक फिल्म इंगड समाज बांधव इंगड वाटेने पुढे जात सर आज आमच्या हिरियांच्या गोविंद प्रभू वैपी मामांच्या ह्यांच्यासाठी असेल यांच्या मार्गदर्शनाने इंगड वाटेने पुढे जात सर आत्ता मस्त इम्प्रूव्हमेंट होत असा समाज आणि पुढे जावं आम्ही आता PhD घेतलं नाही सर खेळांतो आम्ही PhD घेतलं नाही सर समाजाच्याने PhD घेतलेलं काय असं तर खाली बुक वाचत मात्र इंगड आणि मस्त असं साधना केले मस्त वाट असा ह्या संदीप कामत आणि ह्यांच्या टीम असं एक एम असत आणि ह्या मात्र नाही आणि एक थोरले एम असत त्या एम ह्योसर त्यांनी काय आयोजन केलं त्या गुरी पावसर ह्यास देवाच्या अनुग्रह सदा असांदे ह्यांच्या टीम मात्र नाही टीमाचे कोण कुटुंब असा ह्या सगळ्या कुटुंबाचं एक ओम्मता कोणचे म्हणणं आता संदीप कामतच्या अम्मा बाबांचे विषय बोलले हे संदीप कामत मात्र नाही ह्यांच्या टीमात कोण काम करत असा त्याचं सदा त्या देवी अनुग्रह करून दे असेल एक आणि तिथले काही त्यांच्या इष्ट असा ते नेरवेरसन सांगा देवी मागत तुमच्या आमच्या संसार आमच्या समाजाच्यानी अग्गेनी येऊन भोगलावे तन्मूलक आमच्या जीवनात काही परिवर्तन करून घेवले असा त्या परिवर्तन करून घ्यावे त्यान तोकट विचार असलेल्या पूर आम्ही खोलून घेऊन आमच्या घरा आमच्या संसारांत आलवाडी घेवल्या सांगत मत्तेनेत्या सभांत असल्या आणि वेदिकेर असल्या आज्ञासो नमस्कार करीत माझे दोन बॉल मी आमचे संसार पिक्चर बघून मस्त खुशी होत आलं मस्त आम्ही रडलो हो आणि असं ते इम्प्रूव्हमेंट होऊन दे ऑल दी बेस्ट लायक जाल सर फर्स्ट क्लास ತೊಂದರೆ पर संभाषण पर लायक असा आमच्या भाषेत क्लॅरिटी पर करेक्ट आयल सर सकाळ सर कथा बाहेर लायक होऊन दे फडे सो अग्गे हो मस्त जाऊन बघून संतोष पाहून दे बाहेर लायक झालं एकदम टॉप म्हणताना आमच्या ह्यांत आमचा संसार म्हटलं तर असा असायला वया होण्याचा एक अनुभव यंत ह्या पिक्चर बघून
तसा मी सांगायचं तिथल्याच चकोट फर्स्ट झालो अटॅक आमच्या ಬಗ್ಗೆ ಲೈಕ್ ಅಸಲ ಲೈಕ್ ಪಿಕ್ಚರ್ आहे चकोट अगेन बघितलं असलं संसारिक पिक्चर म्हणजे असलं कोणाला गावाने आहे आमच्या चकोट कथा लाईक असं भारी लायक यायचा पिक्चर आमच्या समाजाच्या फर्स्ट फिल्म भारी लायक जायचा तसंच आमच्या समाजांत कशा जणांनी असायला काही संसारांत एक कुटुंबाच्यानी कशा असायला वेळाने चक्कोट आमच्या समाजाचे दाखल दिसानी संदीप कामत मग हे टीम असं चक्कोट सुपर फिल्म दाखल आता आमच्या समाजात अग्गेन येऊन चढीत येऊन पिक्चर बघून अग्गेंच्या संसारात चकोट होलाणं माझी एक अभिप्राय सुपर त्या पिक्चरांत आम्ही काय बघले ते वास्तव चित्रण आता नाहीसा म्हणून मस्त लायक झालं आधी आम्ही लहान असताना आणि आमच्या अम्मा बाबांनी सांगताना हळदीच्या कसला चित्रण होतं ते पुरा लायक बघीसारखे झालं मग एक संदेश काय होतं म्हटलं तर भाषा बोलायला म्हणून आता आमचे मस्त जण इन्क्लुडिंग मी एकदा आम्ही कन्नड मस्त बोलता आमच्या भाषा आम्ही बोलले नाही तर मग कोणी बोलांचे हा एक संदेश मस्त लायक असा आम्ही आमच्या भाषा आमच्या फोर्थ सेन्स आम्ही आता इंग्लिश बोलायला सुरू केलं फोर्थ सेम्पलो इंग्लिश बोलत असा हवी आमची इंग्लिश भाषा तर बेसिक आमच्या मूलभूत काय ह्याचं आमची भाषा मुख्य फोर्थ सेन्स आम्ही आमची भाषाच शिकेली बी हां मस्त चकोट जालें मुवी असं हे पुरा तर रियल स्टोरी सारकें आसा असं गांवांतले निजो म्हणून स्टोरी नंबरच्या सारकें स्टोरी आसा आणि आमी येवजलें मस्त लायक आसता सांगना एंड तसेच एक्सपेक्टेशन आसत आसा मुवी आणि असे परवा कोलकाता फिल्म फेस्टिवल आसा परवा अवॉर्ड गवर्नर आशेता अँड अपकमिंग लायक पुढे येवचे मुवीज सो लायक करून दे विश वेरी ऑल द बेस्ट फॉर एंटरटेनमेंट थँक्यू सो मच आमच्या संसाराच्या ಒಟ್ಟು ಬಗುಲ ಇಲ್ಸ ಆಮಿ ಪೂರ ಜನ ಇಲ್ಸ तुम्ही प्रोत्साह करा लायक होते थँक्यू फिल्म लायक होते आमच्या संस्कृतीचे प्रतीक प्रशस्ती गाऊन लायक होते पिक्चर लायक होते किती झालं पांडू मामाची कॉमेडी मस्त लायक होतं पिक्चर भारी चोकोट असा आणि त्याचं थीम भारी चोकोट असा केले म्हटलं तर आत्ता आमची समाजाचे पोरा बाहेरचे हाडतात हाडल्यापर्यंत हिंदी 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 ठोकतात घरा मग ते हाडलेल्यांचं तरी आमची भाषा शिकवा म्हणून एक सूचना देवले होईत हे तेवढ्या पिक्चर एक भारी चोकोटाने हे प्रोड्यूस तुम्ही केले प्रयत्नासं त्या स्टोरी तयार केलाच वस्तू कशी झाली बघून कशी होती आमच्या भाषेने बोलते की आम्हाला लायक द्यायला खुशी झालं गंमत झालं हां गंमत आता आमच्या भाषेने तर चालायचं टीम मेंबर्स मस्त काम केलं थोडं दिसतं ह्यांत अग्गी जनांचे ॲक्टिंग लायक जालसा मागे समाज बांधवांनी अग्गेनी बघून फिल्म सपोर्ट करलवे बघीसारखे असा अग्गेनी बघू लवे मस्त लायक जालसा थँक्यू सो मच हां मूवी मस्त लायक जालसा तुमच्या ईडी टीम असं काँग्रेस ऑल द बेस्ट थँक्यू सो मच एक फॅमिलीच्या ह्यांत एक करेक्ट एक फॅमिली कसं आहे एक त्यांचं काहीतरी ह्या केल्यानंतर त्याचं लास्ट असं त्यांची परिस्थिती काय म्हणता ते मग वट्ट होते कसं त्याचे मग मस्त लायक मार्गदर्शन त्याला भारी लायक हां मस्त लायक झालं आहे मग पांडवाच्या विशयांत हसायला वो जालं मग रडांचा वो गावला आम्हाला म्हणताना फॅमिलीनी सगळ्या पुरा जणांनी ಒಟ್ಟು बैसान बघूनच्या मूवी ॲक्टिंग पुरा मस्त लायक झालं आहे तुम्ही एफर्ट मस्त घटल्यासा त्यात म्हणताना ती घारा तसा लागे सोदुले वो भारी भंगसा आत्ताच्या परिस्थितीत आधी लागे तसा ह्या करूनचा म्हणतात मस्त एक ग्रेट आमच्या RSB समाजाचा सगळ्या सो हव्या झाल्या मूवी आहे पूरा जण ನೀವು बघूले होईल फॉड ಚಾನ್ಸ್ सुंदरलेले जब्यान सर कोणी वो बघूले होईल हे मग ऑल द बेस्ट आणि को आशिलीचागे करा तुम्ही म्हणून मी सांगता ऑल द बेस्ट पिक्चर भारी लायक जालसा आग्यांचे ॲक्टिंग लायक जालसा आम्हाला हसायला येतं रडायला येतं आम्ही 10 जण आयलसा ही 84 वर्षाची माझी अम्मा व्हायलसा ती संदेश देत आजी कसे म्हणते पिक्चर कसे म्हणते भारी लायक होते खुशी झाली आता असाच आमच्या देवाच्या महालक्ष्मी देवाच्या सान्निध्यात शेवा ती यागी पुरा पुढे जाऊन करायला त्याला सो लायक अवकाश द्यावा देवानं म्हणून मी मागान घेईन तसा तुमच्या तुम्ही अग्गेन ಸೇರನೆ एक चोकोट ರೀತಿಯ एक निर्माण केलं जातं बहुशः आणि एक दुड्ड्याचा मनीस एक हवा तुम्हाला दुड्ड्याचा मनीस एक गावला तर एक कन्नडांत चोकोट ರೀತಿಯ एक ಸಿನಿಮಾ ಹೆಚ್ಚು ತಂಡಸು ಮಿಸ್ಟರ್ संदीप कामत ह्याच्या नेतृत्वाने येऊन दे सांगणं माझे शुभ हारायके आणि
हे हॉल ಅಂತ ಕಸೆ ಹೊಂತಹಣ ಅಂತ ಈಗ ಭೇವ ಮಾಲೆ ಹೊಂತೆ कितें साऊंड अगे कशें आम्हाला ऐकताना कांयच ತೊಂದರೆ ಇಲ್ಲ सर हॉलान तो तुम्ही हे एक टॉकीस नाही जाल तर हॉलान तो एक करले साध्य ह्या सिनेमा बहुशः आमच्या समाजाचे मस्त जण आता पुढे सो तुम्ही एक थोडे हॉल आणि तर बुक करणं बहुशः समाजाचे हॉल धर्मासो गावती तुम्हाला एक चुकोट रीतीचे हॉल आणि तो एक असे करले साध्य असा सांगणं मी शुभ हारैके करता चुकोट रीतीन चलनायचा अत्यंत ॲक्टो मस्त खुशी झालसा संतोष पावलसा थँक्यू सो मच मस्त लायक होतं फिल्म सूपर मस्त लायक असा लायक होते लायक होतं ಕೊಡು ಸೂಪರ್ ಸೂಪರ್ ಅಂತೆ लायक असं सूपर बरं लायक होतं खुशी झालं लाईक कोणते मूवी लाईक कोणते पांडुमामाच्या कॉमेडी लाईक कोणते कॉमेडी लायक होते नाईस नाईस पांडुमामान मस्त हाचायला ना तुम्ही गे मस्त रडायला ಸೂಪರ್ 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 ಲೈಕ್ झालं लाईक कोणते तुमचे ॲक्ट सुपर एकदम हळले जीवन पुर इष्ट झालं लाईक कोणते ಭಾರಿ ಲಾಯ್ದಂತೆ तुमचे ॲक्ट सुपरದಂತೆ ಆಗ್ಯದ ನಂಚಿ सुपर ಅಂತೆ लायक झालं सर लायक झालं कसं असतं का पिक्चर हां फर्स्ट क्लास आम्ही बघले सा आमच्या फाडमध्ये करेक्ट आहे आता ಖುಷಿ झालं पिक्चर लायक होते त्या आदिशक्ती महालक्ष्मी मस्त चालेल आणि पुढे अशीच येतात हां लायक होते लाईक कसं असतं बरं पिक्चर नाही पांडुमामाचे कॉमेडी इष्ट झाला चकोटून लायक होते सुपर कसं असतं पिक्चर लायक लाईक सुपर कसं असतं पिक्चर लाईक कसं असतं की पिक्चर लायक होते लाईक असा पिक्चर लाईक यायचा हां लाईक असं सूपर लाईक दिस लायक लायक होतं गुड अटेम्प्ट चकोट अंते भारी खुशी झालं मस्त मस्त लाईक लाईक असं नाईस मूवी थँक्यू लाईक ॲक्टिंग किल्स कसं असतं बरं पिक्चर लाईक होते लायक असते आणि लायक होतं तुम्हाला चकोट आणि लायक हां लाईक कोणते लाईक असतं मस्त लाईक होतं लाईक चकट अंते सुपर फील्ड अंत आणि प्रयत्न करा लाईक भविष्य असत मस्त ओके लाईक कोणते पिक्चर भारी खुशी झालं आमच्या RSP कंपनीचं लाईक ह्या दिवसात त्यांचं पांडवामध्ये स्पेशल आणि थोडं हंसल्याने तुम्ही थोडं रडलं झालं तर खुशी झालं बेस्ट ऑफ लक चकोट झालं लाईक कोणतं आहे माझ्या अंडर लाईक एन्जॉय केलं ना लाईक बघितलं कसं फिल्म भारी फस्ट झालं लाईक झालं ते फिल्म सुपर असा कॉमेडी भारी लाईक असा भारी चकोट झालं सा साऊंड इफेक्ट आणि आता ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी यूज करून भारी चकोट इफेक्टिव्ह होऊन आहे सर भारी लाईक मस्त लायक झाले फिल्म आणि अग्ग्यांचे ॲक्टिंगो मस्त लायक होते मागीर ते हे चित्रीकरण म्हणटाने छायाग्रहण मस्त सुपर प्रत्येक सूक्ष्म रूपाने तुम्ही मस्त लायक करून हळ्ळीचे एकदम मस्त लायक झाले आणि तुम्हाला अग्गेच सगळ्या टीमच ऑल द बेस्ट अवॉर्ड जिता नेवा ओके चकोट होतं पिक्चर फर्स्ट क्लास सिनरीने बरोबर चकोट होतं बरं फर्स्ट क्लास म्हणलं हय पर्टिक्युलरली पांडुमामाच्या ॲक्टे बरं चकोट होतं हय हय ते मस्त हय थँक्यू मस्त लाईक कोणता मूवी सुपर असा लाईक होते मला मस्त इष्ट झालं एक फॅमिली सेंटिमेंटिंग आणि एक हळलीचे एक जीवन लाईक करून दिलं सण संदीप एक लाईक केलं सण थँक्यू फिल्म भारी चोकट असा भारी आम्ही लाईक केला आहे आणि हिरोचा भावजाई हिरोच्या बायल आणि आमचं चिन्ह भारी चोकट केलं सण ॲक्टिंग केल्या भाषेन तो डबिंग करले होईल आमचा संसार चोकोट म्हणते तुमचा संसार नाही आमचा संसार भारी चोकोट सुपर अंते
अगेन सो धन्यवाद टीम असं काय म्हटलं तर आमच्या संसार भारी सुपर झाला तसंच काय म्हटलं तर संसार लायक कोणता मला थोडं तळपाणी सारखं झाला केलं सांगता संसार भारी चोकटार चलन साय त्याचं टीम असं घेसो धन्यवाद दिलं इष्ट भावता आमच्या संसार फिल्म एक आमच्या समाजाचा लायक आदर्श एक समर्थवलसने दैव देवांचं गुरुस आम्ही विसरले तर ते कसं आम्हाला समकरतो दैव होणं त्या ते लायक एक संदेश आमच्या समाजाचा गाव जाणून सांगायला इच्छा भावता भारी लायक कोणत्या फिल्म चुकट झालं हिरोईन या मला बघता तसा दिसला लाईक झालं ಎಂತ ಹಾಂ ಚುಕ್ಕೊಂಡು ಯಕ್ಷಗಾನ ಅಂತ यक्षगान थोडे हवे होते होय लायक झालं तुझ्यावर लायक झालं हिरोईन मी लायक झालं पुराणाचं पांडू मामाचं